नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चैनल वर मी नरेश खोचे आपले सर्वांचे स्वागत करतोय। मित्रो, या वर्षातलं शेवटचं खंडग्रास ग्रहण म्हणजे चंद्रग्रहण 19 नोव्हेंबरला होईल। हे चंद्रग्रहण गेल्या 580 वर्षातलं सगळ्यात दीर्घकाळ चालणारं ग्रहण असेल। सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी आली की चंद्रग्रहण होते। जर हे तिन्ही अगदी सरळ रेषेत नसतील तर खंडग्रास ग्रहण होते। 19 नोव्हेंबरला होणारे खंडग्रास चंद्रग्रहण अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या काही भागामधून पाहता येईल, परंतु अगदी किंचित वेळ। हे खंडग्रास चंद्रग्रहण दुपारी 12:48 सुरू होईल आणि दुपारी 4:17 संपेल। तब्बल 3:28 हे चंद्रग्रहण गेल्या 580 वर्षातलं सगळ्यात मोठ्या कालावधीचं ग्रहण असेल। मित्रो, असे पाहिले तर चंद्रग्रहण हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सुतककाळ मानला जाणार नाही। मात्र ग्रहणाच्या वेळी सुरुवातीपासूनच सुतकाचे विशेष महत्व मानले जात आहे। सुतका बाबतही अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत। असे म्हणतात की ग्रहणाच्या वेळी देव संकटात असतो, अशा स्थितीत मानसिक पूजा करावी, तसेच कुठल्याही प्रकारचं अन्न ग्रहण करणे टाळावे। सुतकामध्ये भगवंताचे स्मरण आणि मंत्राचा सतत जप करावा। ग्रहण काळात गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी। 2021 वर्षातील पहिले चंद्रग्रहण 26 मे 2021 रोजी पडले होते। मित्रो, या ग्रहणाचा विशिष्ट राशीवर खास प्रभाव होत असतो। हे चंद्रग्रहण म्हणजे 19 नोव्हेंबर रोजी येणारे चंद्रग्रहण वृषभ आणि कृत्तिका नक्षत्रात होणार आहे। अशा परिस्थितीत वृषभ राशीच्या लोकांना सावधगिरी बाळगावी लागेल। याशिवाय चंद्रग्रहणाचा प्रभाव मेष, कन्या, तूळ आणि धनु राशीवरही राहील। मित्रहो, चंद्रग्रहणाची सुद्धा आपल्या पुराणात एक विशेष आख्यायिका आहे। समुद्र मंथनाच्या वेळी स्वरभानू नावाच्या राक्षसाने कपटाने अमृत ग्रहण करण्याचा प्रयत्न केला। जेव्हा राक्षस देवतेच्या भूमिकेत येऊन अमृत पीत होता, तेव्हा चंद्र आणि सूर्याची त्याच्यावर नजर होती। याबाबत दोघांनी भगवान विष्णूने याची माहिती दिली। त्यानंतर भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने या राक्षसाचे डोके त्याच्या धडापासून वेगळे केले। मात्र तोपर्यंत अमृताचे काही अंश त्याच्या कंठात उतरल्याने त्याच्या शरीराचे दोन्ही भाग अमर झाले। डोक्याचा भाग राहू आणि धड केतू या नावाने ओळखले जाऊ लागले। याच घटनेचा बदला घेण्यासाठी राहू आणि केतू वेळोवेळी चंद्र आणि सूर्यावर ग्रहण लावतात, त्यामुळे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण होते अशी मान्यता आहे। तर मित्रहो, ही होती चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण बाबत विशेष माहिती। अशाच उद्बोधक, मनोरंजक, ज्ञानवर्धक, उत्कंठावर्धक आणि आध्यात्मिक विषयावरील नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा भेटूया। तोपर्यंत जय राधे कृष्ण।